सेवा चाकरी केलेली आहात, हे बालगोपाल जे जमलेले आहात त्या उत्सवासाठी त्यांना बरी आनंदाने त्याका बरी बुद्धी दी, निवडलेली कामं त्यांची पूर्ण कर, क्लेश प्रयास कर, अन्न वस्त्र आयुष्य आरोग्य देऊन तुझी सेवा चाकरी करून त्यांच्यापासून घेऊन तुमच्या गणेश पंचायत त्यांना पूर्ण आशीर्वाद घेऊन त्यांचे मनोकामना पूर्ण करा. तसे 9 पंचायत रावणाचा आणि 9 पंचायतचं सांगणं करताय. बरी बुद्धी देऊन या कार्य ही सगळी कार्य बरं आनंदाने करून घे आणि बरं करण्याचा गणपती बाप्पा.